सर्दी, खोकला आणि कफ यावरचं सगळ्यात मोठं औषध आहे हे झाड. याला म्हणतात आडुळसा. जवळपास सगळे खोकल्याचे औषध या आडुळशाच्या झाडापासूनच बनतात. एक काडी जर लावली ना तर आयुष्यभर आपल्या दरवाजात हे आडुळशाचं झाड जगून राहतं आणि आपल्याला सुद्धा जगवतं आणि सर्दी, खोकला, कफ पासून आपल्याला वाचवतं. याचा उपयोग कसा करायचा? तर आडुळशाची पानं, अद्रक, हळद, गूळ आणि तुळस याचा काढा तयार करायचा छान. सकाळी 1 कप आणि संध्याकाळी 1 कप असं 3 दिवस घ्यायचं. 100% तुम्हाला गोळ्या, औषधं किंवा एखादं कुठलं बॉटल खोकल्याची न घेता सुद्धा हा काढा तेवढाच परिणामकारक असेल. नंबर 2, अद्रक, हळद आणि गूळ याची पेस्ट करून ठेवायची. सकाळ संध्याकाळ 1-1 चमचा घ्यायचे. त्याचे लाडू पण बनवून ठेवू शकता तुम्ही. त्यानंतर अद्रक, लिंबू आणि मध हे एकत्र करून कोरडा खोकला असेल आणि त्यावेळेला तुम्ही घेतलं तरीसुद्धा तुम्हाला त्याचा उपयोग होऊ शकतो. अजून एक, गरम पाण्याच्या सकाळ संध्याकाळ गुळण्या करायच्या, त्यात मीठ आणि हळद टाकून. मीठ आणि हळद टाकून जर सकाळ संध्याकाळ गुळण्या केल्या, आपल्याला हे माहिती असतं पण आपण टाळतो आणि त्याच्याऐवजी आपण गोळ्या घेतो, तर याने सुद्धा घशाला तुमचा आराम पडेल. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा वेळेला फॅनच्या खाली झोपू नका, थंडगार पदार्थ खाऊ नका, कोल्ड्रिंक्स टाळा. आणि जर असं सर्दी, खोकला, कफ झाला तर त्यावेळेला तुम्ही थोडंसं दिवसभरात कोमट पाणी पिऊ शकता. एरवी मुद्दामून कोमट पाणी पिण्याची गरज नाही. ज्ञानयोग ध्यान शिबिर जर तुम्ही केलं, नियमित सकाळी साधना करत राहिलात तर तुम्हाला एक तर कुठले आजार येणारच नाही, तुम्ही आजारी पडणारच नाही. मध्ये आता एवढी थंडी होती बघा, टी व्हीमध्ये बातम्यांमध्ये सांगत होते घराच्या बाहेर निघू नका. आणि मी सगळ्या साधकांना घेऊन, अगदी वयस्कर साधकांना घेऊन सुद्धा ब्रह्मगिरी पर्वत, अंजनेरी पर्वत इकडे वरती गेलो होतो आणि कोणाला काहीच त्रास नाही झाला. का बरं? कारण नियमित साधना, नियमित प्राणायाम, नियमित ध्यान यांनी तुमची इम्युनिटी पॉवर वाढते आणि तुम्हाला सर्दी, खोकला, कफ असा त्रास होणारच नाही. अजून एक महत्त्वाची गोष्ट, ज्ञानयोग गोपाळकाला हा आहार जर तुम्ही करत नसताल तर याच चॅनलवरती तो व्हिडिओ बघा आणि तसं जेवण सुरू करा. तुमचे अनेक आजार जे येणार आहेत तेच येणार नाहीत. आजार तुमच्या घराजवळ सुद्धा फिरकणार नाही असा तो आहार आहे. म्हणजे साधा सोपा 50% कच्च्या भाज्या खायच्या रोजच्या जेवणामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं पोट सहज स्वच्छ झालं पाहिजे. तुमचे बरेचसे रोग हे पोट, अगदी सर्दीसुद्धा, डोकेदुखीसुद्धा पोट स्वच्छ न होण्याचं कारण. आणि त्याच्यासाठी साधा एक एनिमा पॉड घ्या आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला पोट साफ होत नाही, त्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी एनिमा जर तुम्ही घेतला आणि पोट जर सहज स्वच्छ झालं तर सर्दी, खोकला, कफ हे त्रास तुम्हाला येणारच नाही. आणि खरंच जर आरोग्य संपन्न, आनंदी आणि प्रत्येक क्षण भरभरून जगत आयुष्य जगायचं असेल, निर्व्यसनी आणि आनंददायी जर जीवन जगायचं असेल तर सहपरिवार पहिल्यांदा आपल्या या चैतन्यवनातलं निवासी शिबिर 6 दिवसांचं तुम्ही करा. निवासी शिबिर तुम्हाला जमत नसेल, तुम्ही जगाच्या पाठीवरती कुठेही असू द्या, पण तुम्ही ऑनलाईन शिबिर 9 दिवसांचं झूम ॲपवरचं ते करू शकता. ज्ञानयोगाच्या सोबत 3 कोटी लोक मागच्या 20 वर्षात जोडलेले आहेत. 50 देशांमधले लोक जोडलेले आहेत आणि आरोग्याची अनुभूती घेत आहेत. हा व्हिडिओ, ही माहिती इतरांना सुद्धा शेअर करा आणि ज्ञानयोगासोबत या शिबिरांच्या माध्यमातून आरोग्य संपन्न जीवन जगण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपली बुकिंग, आपली नोंदणी करा आणि या खूप मोठ्या ज्ञानयोग परिवारासोबत आपणही जोडल्या जा. हसत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, आरोग्य संपन्न राहा आणि एक तरी आडुळशाचं झाड आपल्या घराच्या समोर लावा. जय गुरुदेव.